मित्रांनो, आषाढी देवशयनी एकादशी निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत पांडुरंग स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री पांडुरंगाय नमः. ओम नमोजी उदारा महामंगला अगम लहरा सर्वांग सुंदरा गणपती. अंगी सिंदुराचे भूषण भाली शोभे मृगलांछन. दोंदिल तनु गजवदन दुर्वांकुर मस्तकी. तू रिद्धी सिद्धीचा नायक मंगलदाता विनायक. तू अपर्णेचा बालक मंगल माझे करावे. हे सर्वांग सुंदरे सरस्वती तू श्वेतवसना आद्य ज्योती. मम जिवाग्री करुण वसती स्तोत्र वदवी अमोघ. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वांहून. मुकाही वदे वेदांत गहन पंगुलंघी पर्वता. ऐशी तुझी गाजते कीर्ती प्रचिती दावी मजप्रती. हे कविजनांचे ध्येयमूर्ती अंत माझा पाहू नको. आता वंदन सद्गुरुराया श्री रामदास महासदया. लेकरावरी करुणी दया कोड कौतुक पुरवाहे. आता वंदू सिद्ध महंत जे क्षमा शांतीचे कोश सत्य. जे कबीर अवतार साक्षात साईबाबा शिर्डीचे. ज्यांचे घेता दर्शन पाप ताप पळेल दैन्य. ते नरदेहधारी भगवान पाओ तुमशी सर्वदा. आता वंदू सज्जना तैसेच श्री गुरु वामना. माता पितरा विद्वजना तैसेच अवघ्या भाविकांसी. हे चंद्रभागा तटविहारा हे सचिदानंद सर्वेश्वरा. हे चराचर व्यापक उदारा सर्वाद्या विश्वपती. हे केशवा केशीमर्दना हे माधवा मधुसूदना. हे भक्त मानस रंजना पांडुरंगा रुक्मिणीपती. तू मत्स्य कच्छ वराह नरहरी वामन परशुराम रावणारी. कृष्ण बौद्ध कलंकी यापरी नाना रूपे धरिलीस. जैसे जैसे भेटती भक्त तैसा तू नटसी अनंत. वेदाही न लागला अंत तुझा बापा नारायणा. मत्स्य होऊन शंखासुरा त्वा मर्दिले रमावरा. दंतावरी धरिली धरा वराह अवतारी पांडुरंगे. निजभक्त रक्षणासाठी स्तंभी प्रगटला जगजेठी. हिरण्यकशपू उठा उठी वधिला उदर विदारुन. वामन होऊन बळीसी त्वा घातिले पाताळासी. अभिमान होता क्षत्रियासी निवटिला भार्गव रूपे तो. दशीग्रीव लंकानाथ कुंभकर्णादी इंद्रजित. दशरथाचा होऊन सुत सुवेळा चली मर्दियेले. कंस शिशुपाल वक्रदंता त्वा वधिले कृष्णनाथा. बौद्ध होऊनिया आता बसलास येथे भीमातटी. करावया पतिदोद्धार हा त्वदीय अवतार साचार. पुंडलिके विटेवर केले उभे तुझ लागी. जगदारंभापासून भक्त तुझे गाती गुण. तू भक्तवत्सल्य परिपूर्ण ब्रीद गाजते पांडुरंगा. प्रल्हाद कयाधुसुता पर्वतावरून लोटिता. त्या ठाई स्वयं रक्षिता तूच झालासी दीनबंधू. सुधन्वा भक्त निर्वाण तप्त तैली टाकिता जाण. केलेस त्याचे संरक्षण महिमावानू कोठवरी. शबरी भक्तीण प्रेमळ तिने उष्टे बदरी फळ. अर्पण केली सोज्वळ भावचित्ती धरोनी. त्या बदरी फळाप्रती त्वा सेविले रमापती. रामायणी त्वदीय कीर्ती ही गायिले वाल्मिके. जटायू नळनिळ अंगदा त्वा तारिले गोविंदा. महाबळीसी आनंदकंदा केलेस किरे चिरायू. निजनाम महिमा अद्भुत दाविला तू जगतात. शिळाराम नामांकित तर त्या झाल्या सागरी. लंका घेतली वानरा हाती ऐसा तू प्रताप ज्योती. हे रामचंद्र रघुपती माझी उपेक्षा करू नको. नंदगृही नंदनंदना अगम्य लीला नारायणा. केल्यास गोकुळ वृंदावना गोप गोपी उद्धारवया. श्री यशोदानंद राणी करिता संकष्टी व्रत जाणी. तूच गणनाथ होऊनी मोदक अवघे बक्षिले. जननीचा मोह हरावया मुख पसरून देवराया. विश्वरूप दाविले ते ठाया यशोदेसी विठ्ठले. कालिया मर्दिला यमुना तिरी करनखागरी धरिला गिरी. पेंद्याची बुरशी भाकरी परमादरे सेविलिस. धेनुवत्स गोपगण हरण करिता चतुरानन.
दुसरे तैसेचे निर्माण केलेस आपल्या मायेने. हमामा घालून हुंबरी रंजविल्या व्रजसुंदरी. कुंजवना भीतरी षण्मासाची करुणी निशा. भीमार्जुन युधिष्ठिर जे पंडुराजाचे कुमार. त्यांचे साह्य निरंतर केलेस की कमलनाभा. द्रौपदी पांडवांची कांता भीष्म शिबिराप्रती जाता. पादरक्षा घेऊन अनंता गडितियेचा झालास. सांडून पंचपक्वान्न विदुराचे सेविले कदान्न. तू भक्तवत्सल दयाघन श्री मुरारी पुरुषोत्तमा. ध्रुव स्थापिला अढळपदा तू परम उदार गोविंदा. भक्तांच्या वारीसी आपदा दर्शन भावे श्रीहरी. अजामेळ पापराशी त्वा उद्धरिल्या ऋषिकेशी. सुवर्णपुरी सुदाम्यासी दिधली सकी नारायणा. अपरोक्ष ज्ञान भांडार उद्धवा दिधले साचार. मूळ येता अक्रूर मथुरे गेलास अधोषजा. नाना मते नाना पंथ जरी जगती अस्तित्वात. परी अवघ्यांचे सार सत्य एक तूच अससी की. निजभक्तांच्या संरक्षणा नाना रूपे कमलवदना. धारण करून मनकामना पूर्ण केल्यास तयांच्या. ज्यांना संमत शैवमत ते तुझ म्हणती उमानाथ. वैष्णव वदती लक्ष्मीकांत यवन इलाही बोलती. चष्मे जरी भिन्न भिन्न परिप्रकाशी न फरक जाण. तैसा तू रुक्मिणी रमण वंद्यसैव सकलांसी. क्षेत्रे अपार भूमीवरी परी अवघ्या ठिकाणी तू हरी. विश्वनाथ होऊन काशीपुरी पूजा घेसी भक्तांच्या. तूच ओंकार केदार सोमनाथ सर्वेश्वर. त्र्यंबकराज कर्पूर गौर कृष्णेश्वर तूच पै. महंकाल कालातीत तू मल्लिकार्जुन नागनाथ. वैद्यनाथ गिरिजाकांत गोकर्ण रामेश्वर तूच पै. अमृतवाहिनीचे तिरी तू मोहिनीराज निर्धारी. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी निजकृपे पूर्ण केलीस. अयोध्या गोकुळ वृंदावनी तूच अससी चक्रपाणी. आलास देवा द्वारकेहुनी डाकुरी भक्ता कारणे. भीलवडी करवीर औदुंबर माहुरवाडी गाणगापूर. येथे अत्रीचा होऊन कुमर निज भक्तांना भेटसी. मैलार मालेगाव जेजुरी मायाकांची व्यंकटगिरी. ऐशा क्षेत्री तूच हरी वससी अनंत रूपांनी. आब्रह्मस्तंभपर्यंत तूच एक रुक्मिणीकांत. तूच सगुण गुणातीत मायबापा विठ्ठला. घटघटाच्या ठिकाणी तुझे अस्तित्व चक्रपाणी. तूच अनंत होऊनी जग आणिले आकारा. जडमूढ जीवा कारण तू देवा झालास सगुण. अनंत लीला दाऊन निज भक्तीसी लाविसी. ते हे रूपडे मनोहर गळा घवघवित तुळशीहार. सर्वांग श्याम सुंदर कटीकर धरियेले. पायातळी शोभते विट वरी आपण उभा नीट. बहु आतुरते पाहे वाट आपुल्या भक्त वरांची. कासे पीत पितांबर मस्तकी शोभे मुकुट थोर. दृष्टी गोजिरी नासाग्र भाली कस्तुरी विराजित. पुष्पहार नाना जाती आपद देवा तुझ्या रुळती. सन्मुख उभा मारुती कर संपुटे जोडून. पुंडलिके उपकार केला म्हणून तुझा लाभ झाला. त्या पंढरी क्षेत्रा भला पांडुरंगे विठाबाई. जय देवाची यासाठी वृंदावनी तू जगजेठी. प्रगटोनिया उठाउठी तदीय कांता जीवविली. कबीराचा विणून शेला त्वा बाजारी वोपिला. दर्शन तुलसीदासाला दिधले राम रूपाने. जनाबाईचे दळण दळिले नामदेव गृह शाकारिले. पंत दामाजी स्तव भले धरिले रूप महाराचे. निवृत्ती ज्ञानेश सोपान तुझे भक्त निर्वाण. तूच एक पतित पावन जगत्रयी विठ्ठला. मीराबाईस देता विष ते तू सेविले श्रीनिवास. साह्य केलेस विशेष भक्त चोख्याचे नारायणा. जुनागडीचा नरसी मेहता नागर ब्राह्मण तत्वता. त्याचा मुलीस आहेर नेता तूच झालासी पांडुरंगा. पिपाजी नानक सुरदास तुझ आवडती विशेष. सजीव केले कमालास आपुल्या कृपा प्रसादे. तेर ढोकीचा कुंभार भक्त गोरोबा महाथोर.
त्या कीर्तने फुटती कर, थोटेपण हरपले. न कळता मांजरीची, पिले आव्यात जळाली साची. तई राखा कुंभाराची, बाणी राखिली दिनबंधो. बैसोनिया माळ्यावरी, पाखरे राखिली श्रीहरी. अरणग्रामा भितरी, भक्त सावत्या कारणे. गरुडावरी बैसून, लहुळी केलेस प्रयाण. ज्ञानकथोन समाधान, केलेस कुर्म दासाचे. तुकोबाचे अभंगासी, रक्षिले इंद्रायणीसी. साधुशेख मोहम्मदासी, श्रीपुरी तू भेटलासी. कानोपात्रा भजन करिता, त्वा उद्धरिले अनंता. धामणगावचे बोधल्या करिता, अनंत लीला केल्यास. भक्त संतोबा पवार, यात्रेस येता साचार. चंद्रभागेस आलापूर, तई तू मगर झालासी. एषा अनंत भक्तांप्रती, त्वा तारिले श्रीपती. तुझ मानिता निश्चिती, वेदचारही भागले. पार तुझ्या स्वरूपाचा, कोणाही न लागला साचा. मग तेथे दास गणूचा, पाडकाय अदोषजा. हे कमलनाथा कमलवदना, कमलकांता मनमोहना. कालिया कालमर्दना, कारुण्य सिंधू केशवा. गोपीप्रिया गोपरंजना, गोकुलवासी दयाघना. गोवर्धनोद्धारणा, गोरक्षका गोविंदा. हे शेषशयना श्रीधरा, सर्वसाक्षी सर्वेश्वरा. सर्वाद्या श्यामसुंदरा, शिराब्दिवासा जगत्पती. हे पंढरीशा पांडुरंगा, पापमोचना प्रतापतुंगा. पांडवप्रिया श्रीरंगा, पाठ माझी राखणे. तू जगद्वंद्य जगदाधार, तू जगचालक जानकीवर. अजातशत्रू प्रियकर, हे अधोषजा तूच की. हे पांडुरंगे विठाबाई, अंत माझा मुळी न पाही. निजचरणी ठाव देई, ह्या अनाथ गणू कारणे. जननी जनक त्राता पाता, तूच एक पंढरीनाथा. ओंकार रूपा अनंता, पाय दावी मजलागी. तुझे कराया पूजन, साहित्य आणू कोठून. तुझ्या व्याप्ती वाचून, वस्तू नुरली नारायण. आता हे घननीळ, प्रेमाश्रू माझे हेची जल. तेने तव पदे सोज्वळ, प्रक्षालीन पांडुरंगा. चंदन माझी येथे भक्ती, ती तुझ लावितो रमापती. मन्मरूप सुमनाप्रती, मान्य करी रे गोविंदा. मायेचा दावितो धूप, मोहरूपी जाणदीप. क्रोध कर्पूर साक्षेप, जाळून तुझ ओवाळितो. त्वन्नाम हे पक्वान्न, त्याचा दावितो नैवेद्य जाण. तो सेऊनी तुष्टमान, व्हावे तुवा पांडुरंगा. प्रार्थनापूर्वक नमस्कार, तुझ मी करीतो वरचेवर. करी करुणेची पाखर, देवाधिदेवा मजवरी. माझी इच्छा पुरविणे, अशक्य नाही तुझ कारणे. दारी मी घेतले धरणे, आता परते लोटू नको. पाप ताप आणि दैन्य, माझे करा अवघे हरण. चिंतातुर माझे मन, न राहो देवा कदापि. सदा असावी आनंदी वृत्ती, भजनी तुझ्या राहो प्रीती. क्लेश नुपजे कदाचित्ती, कवणाचाही पांडुरंगे. नरदेहासी येऊनिया, जाऊन तुझा दासवाया. धावण्या धाव पंढरीराया, निष्ठुर कदा होऊ नको. जे जे माझे भाषण, ते ते देवा तुझे भजन. तैसे हिंडणे फिरणे जाण, प्रदक्षिणा मायबापा. मी हीन दीन अज्ञानी, परिसंग्रहा ठेवी चक्रपाणी. तुझ्या पदरी बांधलो जाणी, आता न बरे वाईट म्हणे. माझे काही अशुभ होता, तुझे नाव जाईल समर्था. पांडुरंगा रुक्मिणीकांता, याचा विचार करावा. लेकराची अवघी आळ, माता पुरविते तात्काळ. तैसा तू हे घननीळ, कोड माझे पुरवित हो. लेकराची अवघी आळ, माता पुरविते तत्काळ. तैसा तू हे घननीळ, कोड माझे पुरवित हो. सज्जनांचा उद्धार, केल्यान नवल साचार. मज सारिखा पापागर, उद्धरिल्या होय कीर्ती. तू धरिले नामाभिधान, आपणासी पतित पावन. याचे करुणी स्मरण, उद्धार करा लवलाही. देवा तुझे करिता स्तवन, नारद तुंबरे धरिले मौन. शेषही भागला जाण, सहस्त्रमुखे असून. ऐसा तू अनिर्वाच्य अचिंत, सर्वसाक्षी रुक्मिणीकांत. सर्वाद्य सर्वातीत, ओम नमोजी विठ्ठला.
हे सर्वेश्वरा गुणधामा, हे महामंगला पूर्णकामा, संतजनांच्या विश्रामा, पांडुरंगे माझे आई. या स्तोत्रास देईवर, की जो पठण करील निरंतर, त्याचे करावे त्रिताप दूर, सगुण भेटी देऊनिया. स्तोत्र भावे वाचिता नित्य, बद्धही होतील मुक्त, धनहीन ते श्रीमंत, होतील विठ्ठल कृपेने. निपुत्रिकासी संतान, होईल याचे केल्या पठण, भावे करिता संरक्षण, भूतबाधा निमेल पै. आरोग्य होईल रोगियासी, हे पांडुरंग स्तोत्र जपल्यासी, अल्पायू जीवासी शतायुत्व होईल. हे स्तोत्र केवळ पंढरी, वळणे विषय हा श्रीहरी, उभा अक्षर विटेवरी, पद्मरचना ही चंद्रभागा. पारायण हिच वारी, करा अत्यादरे निर्धारी, भक्तिपताका स्कंधावरी, घेऊनिया भाविक हो. निश्चय हा पुंडलिक, भेटविल वैकुंठ नायक, या अवघ्यासी आहे भाक, समर्थ साई बाबांची. साधारण नामा संवत्सरी, शके 1832 श्रावण मासी सोमवारी, वद्य पक्षाचे दशमीस. पूर्ण झाले हे स्तोत्र महाक्षेत्र पंढरीच, दामू नामे मदीय छात्र, लेखक यासी झाला. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र, भावे वाचोत भाविक भक्त, त्यांचे अवघे पुरोत हेत, हेची इच्छी दासगणू. श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.